तेव्हा पेट्रोलचे दर 100 गाठण्याची शक्यता असताना काही जण त्याचा फायदाही घेत आहेत. उल्हासनगरच्या एका व्यापाऱ्यानं कापड खरेदीवरती पेट्रोल फ्री अशी भन्नाट ऑफर देऊ केली आहे. कापडाच्या खरेदीवर पेट्रोल फ्री, उल्हासनगरच्या व्यापाऱ्याची भन्नाट ऑफर. 1000 खरेदीवर 1 लिटर पेट्रोल फ्री. पेट्रोल डिझेलचे भाव गगनाला भिडले, त्यावरून अनेक जोक मीम्स फिरत आहेत. आता तर चक्क पडदे आणि चादरी खपवण्यासाठी एका व्यापाऱ्यानं पेट्रोलची ऑफर देऊ केली आहे. उल्हासनगरच्या शिरू चौकात शीतल हे कापडाचं दुकान आहे. त्याचे मालक ललित शिवकानी यांनी दुकानाबाहेर असा बोर्डच लावलाय, किमान 1000 खरेदी करा आणि 1 लिटर पेट्रोल फ्री मिळवा अशी ऑफर त्यांनी दिली आहे. हम लोगों ने HP पेट्रोल पंप वालों से बात करके, 17 सेक्शन पे HP पेट्रोल पंप है, हम लोग ने उनसे बात करके हम लोग ने वहां से 50 कूपन लिए, 1 लिटर का 1 कूपन. वर्षभरापूर्वी मुंबईत पेट्रोल 78 रुपयांच्या आसपास होत. 6 महिन्यांपूर्वी ते 87 रुपयांच्या घरात पोहोचलं. नंतर 3 महिने भाव बऱ्यापैकी स्थिर राहिले, मात्र महिन्याभरापूर्वी पेट्रोलला 90 पार केली. आता तर पेट्रोलचा दर 97 ते 99 रुपयांच्या दरम्यान वर खाली होतोय. या ऑफरमुळे ग्राहकही खुश असून त्यांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. बहुत अच्छा लगता है ऐसा स्कीम जो निकाला आहे ना इसने, बहुत अच्छा निकला है. गरीबों के लिए अच्छा ये, बहुत महंगाई तो हो गई है. महंगाई कितनी हो गई है? अच्छा है, काफ़ी न्यू है, क्योंकि पेट्रोल के रेट्स इतने हाइट हो गए हैं तो ये भी कुछ हेल्प मिल जाएगी. डिस्काउंट तो हर जगह देखा है, ये फर्स्ट टाइम न्यू है कुछ. ज्यावेळेस कांद्याने 100 गाठली होती त्यावेळेसही ललित शिवकानी यांनी अशा प्रकारे योजना आणली होती. उल्हासनगरमध्ये अशी ऑफर असताना मुंबईतही मनसेच्या वर्धापन दिनानिमित्त पेट्रोलवर ऑफर देण्यात आली आहे. चारकोपच्या एका पंपावर 15 वर्धापन दिनानिमित्त 15 रुपयांची सूट देण्यात येते. एकूणच सेंचुरीला पोहोचल्यामुळे आता पेट्रोलही गिफ्ट म्हणून दिलं जात असल्याचं दिसतंय. मुंबईहून गणेश कवडे आणि उल्हासनगरहून चंद्रशेखर भुयारसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास. छत्रपतींचा विचार म्हणजे राज्यातल्या काही भागात 10 मार्चपासून पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विदर्भात 10 मार्चपासून 3 दिवस पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. अकोला, अमरावती, भंडारा, बुलडाणा जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातल्या इतर भागात तापमानात मोठी वाढ होण्याचा अंदाज आहे. राज्यात तापमानाचा पारा वाढतोय. विदर्भातील ब्रह्मपुरी इथं 40.6 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे. हे तापमान देशात उच्चांकी होतं. मुंबईत सोमवारी सलग दुसऱ्या दिवशी 37 अंशांच्या पुढे तापमान गेलंय. मुंबईसह परिसरात संपूर्ण आठवडाभर तापमान 35 ते 37 अंशांच्याच आसपास राहील असा अंदाज आहे. ठाण्यातील 16 भागांमध्ये आजपासून कडक लॉकडाऊन लावण्यात आलाय अशी बातमी आली. त्यानंतर ठाणे महापालिकेनं कोलांटुडी घेतली आहे. कालच्या पत्रकानंतर आज नवीन पत्रक महापालिका काढतंय. यात ठाण्यातल्या हॉटस्पॉट असलेल्या भागातही लॉकडाऊन नसेल, जे नियम सर्वत्र लागू आहेत तेच नियम हॉटस्पॉट भागातही असतील अशी माहिती ठाणे महापालिकेनं दिली आहे. सह्याद्रीची उंची म्हणजे